मी आत्ताच पी यू सी करून घेतली. फार सुंदर उपक्रम आहे आणि 15 ऑगस्ट 26 जानेवारी काही काही संस्था करतात आणि हे खूप खूप छान आहे, मला आवडतो. आणि माझ्या दृष्टिक्षेपात आलं तर मी ते जाऊन करतो. फारच सुंदर उपक्रम आहे. पर्यावरणाचं एकंदरीत जर लक्षात घेतलं तर अशा प्रकारचे उपक्रम पूर्ण महाराष्ट्रभर पुण्यावर लागावे, जेणेकरून नागरिकांना त्याचं पूर्णपणे उपलब्ध. नमस्कार. तेर पॉलिसी सेंटरतर्फे येणाऱ्या 22 एप्रिल ह्या जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्तानं एक अभिनव उपक्रम करण्याचं आम्ही ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे कालपासून म्हणजे तारीख 19 एप्रिलपासून हा उपक्रम सुरू झाला. पुण्यामध्ये प्रदूषणाची पातळी दिवसेंदिवस वाढती आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलंच असेल आणि त्याचं कारण अर्थातच वाहनांच्या उत्सर्जनामुळे ही प्रदूषणाची पातळी वाढते आहे. आपल्याला अनेक वेळा वर्तमानपत्रातनं किंवा इतर जनजागृतीच्या माध्यमातनं सजग केलं जातं की आपण वाहनांची प्रदूषणाची चाचणी करून घ्यावी. आपण अर्थातच आपल्याला इतका वेळ नसल्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करतो. परंतु त्याचाच एक उपक्रम म्हणून आम्ही हा उपक्रम आजपासून कालपासून राबवला, तो म्हणजे पी यू सी चाचणी करून देण्याचा. 19 एप्रिलला अभिरुची मॉल सिंहगड रोड इथून ह्या उपक्रमाला सुरुवात झाली. पुढील 3 दिवस हा उपक्रम सातत्यानं चालू राहणार आहे. आज महाराष्ट्र बँकेच्या नारायणपेठ शाखेजवळ आणि तेर पॉलिसी सेंटरचं जे ऑफिस आहे मेंदळे गॅरेजपाशी मल्टीकॉन स्क्वेअरमध्ये, तिथे आम्ही अनेक वाहनांची प्रदूषणाची चाचणी करून दिलेली आहे आणि त्यांना सर्टिफिकेटही दिलेलं आहे. उद्या रविवार असल्यामुळे आपण बरेच जण शॉपिंगच्या निमित्ताने बाहेर पडतो, म्हणून डेक्कन जिमखान्याला जो पुलाचा रस्ता आहे नदीपात्रातला, तिथे हा उपक्रम सुरू राहणार आहे आणि 22 तारखेला म्हणजे वसुंधरा दिनाच्या दिवशी महाराष्ट्र बँकेच्या लोकमंगल या बिल्डिंगमध्ये हा उपक्रम सुरू राहील. नागरिकांनी याचा जास्तीत जास्त प्रमाणात फायदा घ्यावा. तेर पॉलिसी सेंटरच्या ह्या विनामूल्य पी यू सी चेकअपसाठी बँक ऑफ महाराष्ट्र आणि पी एन गाडगीळ अँड सन्स या संस्थांनी पाठिंबा दिल्यामुळे हे कॅम्पेन यशस्वी होते आहे. विशेषतः युवकांनी आपल्या वाहनाची प्रदूषणाची चाचणी करून घ्यावी असं आवाहन मी त्यांना करते, कारण युवक ज्या गोष्टी आपल्याला अंमलात आणतात त्या गोष्टी सर्वतोपरी पोचतात अशी माझी आशा आहे. धन्यवाद.